अनेक दिग्गज साहित्यिकांनी कर्तव्यनिष्ठेने कार्य केलं, पण त्यांना सन्मानाने अध्यक्षपदी बसवले नाही हा आपला करंटेपणा आहे. त्यांच्या ऋणातच आपण आहोत. म्हणूनच यवतमाळचे साहित्य संमेलन साधेपणाने व्हावे अशी अपेक्षा यवतमाळ येथे होणाऱ्या 92व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या नियोजित अध्यक्षा डॉक्टर अरुणा ढेरे यांनी व्यक्त केलंय. संमेलनाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे डॉक्टर ढेरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. रांगोळी काढून पंत्या उजळून चौघड्यांच्या सुरावाटीत डॉक्टर ढेरे यांना औक्षण करण्यात आलंय. त्यांच्यावर पुष्पवृष्टीही करण्यात आली. परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, प्रकाश पायगुडे, सुनीताराजे पवार, डॉक्टर निलिमा गुंडी, उल्हास पवार उपस्थित होते. साहित्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या विविध संस्थांतर्फे डॉक्टर ढेरे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर ढेरे यांच्या सभागृहात आगमन होताच उपस्थित श्रोतुवर्गाने त्यांना उभे करून मानवंदना दिली आणि निवडणुकीपेक्षाही डॉक्टर ढेरे यांची अध्यक्षपदी थेट नियुक्ती झाल्याबद्दल मनापासून आनंद व्यक्त केलाय. भाग्याची गोष्ट आहे असं म्हणते आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने बसणं ही त्याहून मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. पुरस्कार पुष्कळ मिळतात माणसाला, पण या प्रकारचं प्रेम फार थोड्यांच्या वाट्याला येतं. हे तुम्ही मला दिलेलं आहे आणि म्हणून त्या प्रेमाबरोबर येणारी जबाबदारी हीही मी स्वीकारते. एक प्रकारे आज मला असं वाटतं की ऋणमोचन तीर्थावर उभ्याच आणि हे ऋण खूप प्रकारचं आहे, खूप जणांचं आहे.